Hello friends, welcome back to our YouTube channel English Developers. Friends, in this video we are going to learn the topic the last lesson from 9th standard textbook. So friends, if you haven't subscribed to this channel yet, please subscribe it and hit the bell icon to get our latest video updates. So let's get started our video. The last lesson म्हणजेच शेवटचा पाठ. The last lesson शेवटचा पाठ. I started for school very late that morning and was in great dread of a scolding, especially because young Hammer had said that he would question us on participles and I did not know the first word about them. त्या दिवशी सकाळी शाळेत जायला मला चांगलाच उशीर झाला होता आणि मनामध्ये मोठी धास्तीही होती, जास्त करून कारण आमचे शिक्षक जे श्री हॅमल यांनी आधीच सांगितले होते की ते पार्टिसिपल्स वर म्हणजेच पास्ट पार्टिसिपल म्हणजेच क्रियापदाचे धातुसाधित रूप याच्यावर प्रश्न ते विचारणार आहेत आणि मला तर त्याबद्दल एक अक्षरही माहीत नव्हते किंवा मला त्यामधले ओ की ठो ही कळत नव्हते किंवा काहीही माहीत नव्हते. For a moment, I thought of running away and spending the day out of doors. क्षणभर मला वाटले की पळून जावे आणि पूर्ण दिवस शाळेबाहेर घालवावा. It was so warm, so bright. The birds were chirping at the edge of the woods and in the open fields back of the sawmills. The Persian soldiers were drilling. बा दिवस कसा छान उबदार होता, लकलकीत होता. जंगलातील झाडामध्ये पक्ष्यांची किलबिल चालू होती आणि लाकडाच्या गिरणी मागे म्हणजे सॉमिल म्हणजे लाकडाची गिरण बा गिरणी मागे उघड्या शेतात पर्शियन शिपायांची कवायत सुरू होती. पर्शियन सोल्जरची कवायत चालू होती. When I passed the town hall, there was a crowd in front of the bulletin's board. टाउन हॉलच्या समोरून जाताना सूचना किंवा वार्ताफलकासमोर मला खूप गर्दी दिसली. For the last 2 years, all our bad news had come from there. गेली 2 वर्ष सर्व वाईट बातम्या इथूनच कळत होत्या. I thought myself, what can be the matter now? मला आज काय घडले असेल. Then as I hurried by as fast as I could go, the blacksmith watches who was there with his apprentice reading the bulletins call after me. तेथून जितके जोरात मला जाता येईल तितक्या वेगात मी निघालो, पण लोहार काका, घड्याळजी व त्याचा शिकाऊ मदतनीस हे तिघे वार्ताफलक वाचत होते. त्यांनी मला हाक मारले. They called me after me. Don't go so fast, boy. You will get to your school in plenty of time. ते बोलले, अरे बाळा कशाला इतक्या वेगात पळतोस, तू आरामात शाळेत पोहोचशील. I thought he was making fun of me and reached Hamel's little garden all out of breath. मला वाटले ते माझी थट्टा करीत आहेत म्हणून जोरात पळत मी हॅमल सरांच्या छोट्याशा बागेत धापा टाकीतच मी पोहोचलो. Then usually when school began there was a great bustle which could be heard out in the street. The opening and closing of desk, lesson repeated in unison, very loud, and the teacher's great ruler rapping on the tables, but now it was all so still. बघा साधारणतः शाळा उघडली की तिथे खूप धांदल असे आणि अगदी रस्त्यावरही ती ऐकू येत असे. डेस्कच्या फाळ्यांची उघडझाप, धडे एक सुरात मोठ्याने पुन्हा पुन्हा म्हणणे आणि शिक्षकांचे टेबलावर रूळ आपटणे इत्यादी. पण आज सर्व काही शांत वाटत होते. Through the window I saw my classmates already in their place and Mr. Hamels walking up and down with his terrible iron rulers under his arm.
मी खिडकीतून पाहिले, माझे सर्व वर्गमित्र आपापल्या जागी बसले होते आणि आमचे हॅमल सर त्यांचा तो भयंकर लोखंडी रूळ काखेत दाबून धरून वर्गात फिरत होते किंवा येरझाऱ्या घालत होते. आय हॅड टू ओपन द डोअर अँड गो इन बिफोर एव्हरीबडी. मला दार उघडून सर्वांच्या समोरून वर्गात जावे लागणार होते. यू कॅन इमॅजिन हाऊ आय पुश और वश अँड हाऊ फ्रायटन आय वॉज. तुम्हाला कल्पना असेल मी किती घाबरलो होतो व ओशाळलो होतो. फ्रायटन म्हणजे घाबरलो होतो बा. बट नथिंग हॅपन. परंतु विशेष काही घडले नाही. मिस्टर हॅमल और मॅम हॅमल सॉ मी अँड सेड व्हेरी काइंडली. मिस्टर हॅमल तर हॅमल सरांनी मला पाहिले आणि प्रेमाने म्हणाले, काय बघा म्हणाले, गो टू युअर प्लेस क्विकली लिटल फ्रान्स, वी वेअर बिगिनिंग विदाउट यू. फ्रान्स बाळ जा लवकर तुझ्या जागेवर जाऊन बस. आम्ही तू येण्यापूर्वी सुरुवात केली आहे, म्हणजे शिक्षणाला बा शिकवण्यास सुरुवात केलेली आहे तू येण्याच्या अगोदरच. आय जम्प ओव्हर द बेंच अँड सॅट डाऊन ॲट माय डेस्क. बघा मी बाकावरून उडी मारीत माझ्या जागेवर जाऊन बसलो. When I had got a little over my fright, I saw that our teacher had on his beautiful green coat, his frill shirt and the little black silk cap, all embroidered, that he never wore except on inspection and prize days. बघा माझी भीती थोडी कमी झाल्यावर मी पाहिले आमच्या सरांनी त्यांचा सुरेख हिरवा कोट, चुन्याची झालर असलेला शर्ट आणि छोटी रेशमी नक्षीदार टोपी आज घातली होती. ते बक्षीस समारंभ किंवा तपासणीच्या वेळेस फक्त ते घालत असत. बिसाइड्स द होल स्कूल सीम्स सो स्ट्रेंज अँड सोलम. शिवाय आज सर्व शाळा वेगळी आणि गंभीर वाटत होती. बट द थिंग्स दॅट सरप्राइज मी मोस्ट वॉज टू सी ऑन द बॅक बेंचेस द विलेज पीपल सिटिंग क्वाइटली लाईक ourselves. Old horses with his three corners hat, the former mayor, the former postmaster and the several other besides. Everybody looked sad. पण मला सगळ्यात आश्चर्य वाटले ते म्हणजे शेवटच्या बाकावर गावकरी मंडळी आमच्यासारखी शांतपणे बसली होती. 3 कोपरी असलेले हे हॅट घातलेली वृद्ध होसर म्हणजे आजोबा, माझी महापौर, माझी पोस्टमास्टर आणि असे अनेक जण, सर्वजण दुःखी दिसत होते. सर्वजण हे कसे दिसत होते, सॅड म्हणजे दुःखी वाटत होते. व्हाईल आय वॉज वॉन्डरिंग अबाउट इट ऑल, मिस्टर हॅमल और मास्टर हॅमल माउंटेड हिज चेअर्स अँड इन द सेम ग्रेव अँड जेंटल स्टोन विच ही हॅड यूज टू मी सेड. मी हे सर्व आश्चर्याने बघत असतानाच हॅमल सर खुर्चीवर बसले आणि मगाशी माझ्याशी ज्या गंभीर पण मवाळ आवाजात बोलले तसे सर्वांना ते म्हणाले. काय म्हणाले ते तर, माय चिल्ड्रन्स, दिस इज द लास्ट लेसन आय शॅल गिव्ह यू. मुलांनो, माझा हा शेवटचा तास आहे की जो मी तुम्हाला देत आहे किंवा शिकवत आहे. द ऑर्डर हॅज कम फ्रॉम बर्लिन टू टीच ओनली जर्मन इन द स्कूल ऑफ आल्सॅक अँड द लॉरेन. पहा, बर्लिनहून फतवा आला आहे की यापुढे ॲल्सेस अँड लॉरेन येथील शाळातून केवळ जर्मन भाषेतूनच शिक्षण घेतले जाईल. द न्यू मास्टर कम्स टुमारो. आता उद्या नवीन तुमचे शिक्षक येतील. दिस इज युअर लास्ट फ्रेंच लेसन. आजचा हा तुमचा फ्रेंच भाषेचा शेवटचा तास आहे. आय वॉन्ट यू टू बी व्हेरी अटेंटिव्ह. म्हणून तुम्ही सर्वांनी नीट लक्ष द्यावे असे मला वाटते. व्हॉट अ थंडरक्लॅप दिस वर्ड वेअर टू मी. सरांचे हे शब्द माझ्यासाठी मोठी भयंकर बातमी होती. ओ दॅट वॉज व्हॉट दे हॅड पुट अप ॲट द टाउन हॉल. अच्छा म्हणजे टाउन हॉल जवळील वार्ताफलकावर हीच बातमी होती. तर असं त्याने मी विचार केला. माय लास्ट फ्रेंच लेसन. माझं फ्रेंच भाषेतील शेवटचा धडा होता. व्हाय आय हार्डली न्यू हाऊ टू राईट. आय शुड नेव्हर लर्न एनीमोर. खरे म्हणजे मला कसे फ्रेंच लिहिता येते, आता ते कधीच शिकावे लागणार नाही. आय मस्ट स्टॉप देअर देन. Oh, how sorry I was for not learning my
lesson for seeking birds, eggs and going sliding on the SAR. म्हणजे बघा आता ते कधीच शिकावे लागणार नाही. आता मला इथेच थांबले पाहिजे. आतापर्यंत मी काही शिकलो नाही याचे मला फार वाईट वाटते. पक्ष्यांची अंडी शोध किंवा सार नदीच्या काठावर भटक हेच मी आतापर्यंत केलेलं आहे. माय बुक्स दॅट हॅड सीम सच अ नॉनसेन्स अ व्हाईल अगो सो हेवी टू कॅरी माय ग्रामर अँड माय हिस्ट्री ऑफ द सेंट्स वेअर ओल्ड फ्रेंड्स नाऊ दॅट आय कुडंट गिव्ह अप. काही दिवसापूर्वी डोकेदुखी वाटत असलेली निहान करायला वजनदार वाटणारी माझी पुस्तके, माझे व्याकरण आणि माझी संत चरित्रे हे सर्व आता माझे जुने मित्र ठरणार होते. ते सर्व आता मला सोडावेसे वाटेना. अँड मिस्टर हॅमल टू द आयडिया दॅट ही वॉज गोइंग अवे, दॅट आय शुड नेव्हर सी हिम अगेन, मेड मी फॉरगेट ऑल अबाउट हिज रूलर अँड हाऊ क्रँकी ही वॉज. आणि माझे हॅमल सर सुद्धा ते आता जाणार होते, पुन्हा कधीही भेटणार नाहीत या विचाराने त्यांचा तो लोखंडी रूळ आणि त्यांचा तरेवाईकपणा मी विसरून गेलो होतो. Poor man, it was in honor of this last lesson that he had put on his fine Sunday clothes, and now I understood why the old men of the village were sitting there in the back of the room. बिचारे सर आजच्या या शेवटच्या तासासाठी त्यांनी समारंभात घालत असत असे कपडे घातले होते. आणि आता माझ्या लक्षात आले की गावातील जी म्हातारी माणसं होती किंवा बुजुर्ग लोक होते ते मंडळी वर्गात शेवटच्या बाकावरती का बसली होती याचं आता माझ्या लक्षात येऊ लागलं होतं. का तर इट वॉज बिकॉज दे वेअर सॉरी टू दॅट दे हॅड नॉट गॉन टू स्कूल मोअर. कारण ते पुढे कधीच शाळेत गेले नव्हते याबद्दल त्यांना वाईट वाटत असावे की बाबा इट वॉज देअर वे ऑफ थिंकिंग आवर मास्टर फॉर हिज 40 years of faithful service and of showing their respect for the country that was there no more. गेली 40 वर्षे प्रामाणिकपणे शिकवणाऱ्या आमच्या शिक्षकांचे आभार मानण्यासाठी तसेच जो प्रदेश आता आपला राहिला नाही त्याच्याविषयी आदर व्यक्त करण्यासाठी ते सर्वजण शाळेत आले होते. While I was thinking of all this, I heard my name called. मी हा सर्व विचार करीत असतानाच माझे नाव पुकारले गेलेले मी ऐकले. इट वॉज माय टर्न टू रिसाइट. माझे पाठांतर म्हणून दाखवण्याची पाळी आली होती. आय हॅड नॉट लर्न माय पार्टिसिपल्स अँड सो आय कुड नॉट से अ सिंगल वर्ड्स. आय हर्ड मिस्टर हॅमल से टू मी. मी व्याकरणाची काहीच अभ्यास केला नसल्याने मला एकही शब्द बोलता येईना. पण श्री मिस्टर हॅमल सर मला म्हणाले, काय म्हणाले बघा, I don't scold you, little Franz. You must feel bad enough. अरे फ्रान्स, मी तुला शिक्षा करणार नाही कारण तुला खूप वाईट वाटत असेलच. See how it is. कसं असतं बघा. Every day we have said to ourselves, I have plenty of time. रोज आपण स्वतःशी म्हणत असो की अजून आपल्याजवळ खूप वेळ आहे. I'll learn it tomorrow, म्हणजे मी उद्या शिकेन. And now you see where we have come out. आणि आता बघा आपण कुठे येऊन पोचलो. That's the great trouble with Alsace and she put off learning tomorrow. काय गंमत आहे बघा. आणि अल्सेसची हीच मोठी समस्या आहे. Now those fellows out there will have the right to say to you, how is it? You pretends to be a Frenchman and yet you can neither speak nor write your own language. तिने उद्याचे शिकणे थांबवून टाकले. आता त्या बाहेर परेड करीत असलेल्या लोकांना तुम्हाला म्हणायलाचा अधिकार असेल की बघा आता तुम्ही स्वतःला फ्रेंच म्हणवता पण तुम्हाला तुमची भाषा ना लिहिता येते ना बोलता येते. पण बिचारा फ्रान्स, तू स्वतःला एवढे वाईट समजू नकोस बा. बट यू आर नॉट द वर्स्ट पुअर लिटल फ्रान्स. म्हणजे बिचारा फ्रान्स, तू स्वतःला वाईट समजू नकोस किंवा स्वतःला एवढे वाईट समजू देऊ नकोस.
वी हॅव ऑल द ग्रेट डील्स टू रिप्रोच आवर सेल्फ विथ. ऑफ द रिप्रोच मीन्स आपण सर्वांनाच स्वतःला रिप्रोच दुष्णे द्यावी लागणार आहेत. युअर पॅरेंट्स वेअर नॉट एनेक्सियस इनफ टू हॅव यू लर्न. तुमचे पालक तुमच्या शिक्षणाविषयी फारसे उत्सुक नव्हतेच. दे प्रिफर टू पुट यू टू वर्क ऑन अ फार्म और ॲट द मिल्स सो ॲज टू हॅव अ लिटल मोअर मनी. तुमचे पालक तुमच्या शिक्षणाविषयी फारसे उत्सुक नव्हतेच. तुम्ही कुठेतरी शेतात आणि गिरणीत काम करून थोडे जास्त पैसे मिळवावेत अशीच त्यांची अपेक्षा होती. अँड आय हॅव बीन टू ब्लेम ऑल्सो. आणि याबाबत मी सुद्धा दोषी आहे. हॅव आय नॉट ऑफन सेंट यू टू वॉटर माय फ्लॉवर्स इन्स्टेड ऑफ मेकिंग यू लर्न यू लेसन्स. मी नाही का तुम्हाला अभ्यास सोडून धडे शिकवायचे सोडून माझ्या शेतावर फुलझाडांना पाणी देण्यास तुम्हाला पाठवले नव्हते का? मीही तेवढाच दोषी आहे. देन फ्रॉम वन थिंग्स टू अनदर मिस्टर हॅमल went on to talk of the French language, saying that it was the most beautiful language in the world. मग असे एका विषयातून दुसऱ्या विषयावर बोलत हॅमल सर आता फ्रेंच भाषेविषयी बोलू लागले. ते म्हणाले की जगातील सर्वात सुंदर भाषा म्हणजे फ्रेंच भाषा आहे. वी मस्ट guard it among us and never forget it, because when a people are enslaved as long as they hold fast to their language, it is as if they had the key to their prison. आपण तिचे रक्षण केले पाहिजे व तिला विसरता कामा नये, कारण आपण गुलाम झालो तरी जोपर्यंत आपण आपल्या भाषेला सोडत नाही तोपर्यंत आपल्या हातात त्या तुरुंगाची किल्ली आहे असे समजले पाहिजे. Then he opened a grammar and read us our lesson. नंतर त्यांनी एक व्याकरणाचे पुस्तक काढले व त्यातील एक धडा आम्हाला वाचून दाखवला. I was amazed to see how well I understood it. मला माझेच आश्चर्य वाटले की तो धडा मला किती सहज समजला. All he said seems so easy. I think too that I had never listened to carefully, and that he had never explained everything with so much patience. सरांनी वाचले ते मला इतके सोपे वाटले की मला जाणवले की मी आधी इतक्या एकाग्रतेने कधीच ऐकले नव्हते आणि यापूर्वी सरांनीही इतक्या संयमपूर्वक शिकवले नव्हते. बघा, पेशन्स मीन्स त्या संयमाने शिकवलेले नव्हते. इट सीम्स ऑलमोस्ट ॲज इफ द पुअर मॅन वॉन्टेड टू गिव्ह अस ऑल ही न्यू बिफोर गोईंग अवे अँड टू पुट इट ऑल इन टू आवर हेड्स ॲट वन स्ट्रोक. असे वाटत होते की जणू बिचाऱ्या सरांनी जाण्यापूर्वी त्यांना माहीत असलेलं सर्व ज्ञान आम्हाला द्यायचे होते आणि एका झटक्यात ते सर्व आमच्या डोक्यात घालायचे होते किंवा रिचवायचे होते असं वाटलं. देन आफ्टर द ग्रामर वी हॅड अ लेसन इन रायटिंग. व्याकरणानंतर त्यांनी लिहावे कसे यावरचा लेखनाचा धडा त्यांनी घेतला. That day Mr. Hamill had new copies for us on which were written in the beautiful round head France Alsace. त्या दिवशी हॅमल सरांनी आमच्यासाठी नवीन कित्ते किंवा पुस्त्या आणले होते. त्यावर कित्त्यावर किंवा सूर्यकाक्षात त्यांनी लिहिले होते फ्रान्स अल्सेस असं त्याच्यावरती लिहिलेलं होतं. They look like little flags fluttering everywhere in the schoolroom, hung from the road at the top of our desks. ते शब्द म्हणजे वर्गात सगळीकडे आमच्या डेस्कवर जणू एक एक निशाण लावल्याप्रमाणे वाटले. Then you ought to have seen, तुम्ही बघायला हवं होतं की how everyone set to work and how quiet it was. बघा, तुम्ही बघायला पाहिजे होतं कसे प्रत्येक जण कामात गुंतले होते आणि सगळे वातावरण कसे शांत होते. The only sound was the scratching of the pens over the paper. बघा, फक्त आवाज येत होता. बघा, तेथे फक्त आवाज फक्त चुरचुरू चालणाऱ्या पेनचाच येत होता.
होत्या बा. द ओनली साऊंड, फक्त आवाज येतो स्क्रॅचिंग, स्क्रॅच केलेलं द पेन्स ओव्हर द पेपरवरती, तो म्हणजे कागदावरती पेन ओरखडल्याचा फक्त आवाज तिथे होत होता. ऑन द रूफ द पिजन्स कूड व्हेरी लो अँड आय थॉट टू माय सेल्फ. छपरावर काही कबुतरे मंद आवाजात घुमत होती आणि माझ्या मनात विचार आला की विल दे मेक देम साय इन जर्मन इवन द पिजन्स. ते या कबुतरांनाही जर्मन भाषेत गुटरुगू करायला लावतील का, असा माझ्या मनात विचार आला. म्हणजे ते शिक्षक होते ते. Whenever I look up from my writing, I saw Mr. Hammer sitting motionless in his chairs and gazing at one thing, then at another, as if he wanted to fix in his mind just how everything looked in the little school room. बघा, जेव्हा जेव्हा मी लिहिणे थांबवून वर पाहिले तर हॅमल सर खुर्चीत शांतपणे बसलेले व एकदा एकीकडे व तर एकदा दुसरीकडे टक लावून बघत होते. जणू काही त्या वर्गखोलीतील प्रत्येक वस्तू कशी दिसते ते आपल्या मनात साठवून ठेवीत आहेत असं वाटत होतं. फॅन्सी फॉर 40 years he had been there in the same place with his garden outside the window and his class in front of him just like that. पहा, गेली 40 वर्ष बघा काय गंमत आहे बघा. गेली 40 वर्षे हे ते याच ठिकाणी आहेत. खिडकी बाहेर तीच बाग आणि त्यांच्यासमोर तसाच वर्ग आहे. वर्गाकडे व वर्गाबाहेरील त्याच्या छोट्याशा बागाकडे पाहत बसलेले आहेत बघा. ओनली द डेस्क अँड बेंचेस हॅड बीन वोन स्मूथ अँड द वॉलनट्स ट्रीज इन द गार्डन वेअर टॉलर. फक्त डेस्क आणि फक्त डेस्क आणि बाके जुनी झाली आहेत आणि बागेतील अक्रोडाची झाडे उंच वाढली आहेत. Then how it must have broken his heart to leave it all. Poor man, to hear his sister moving about in the room above, packing their trunks, for they must leave the country next day. हे सगळे सोडावे लागणार म्हणून आणि वरच्या खोलीत त्यांची बहीण सामानाची आवरावर करीत आहे हे ऐकून बिचाऱ्या सरांची मनस्थिती किती वाईट झाली असेल, कारण त्यांना उद्या हा देश सोडावा लागणार होता. After the writing, we had a lesson in history, and then the baby chanted their ba, baby, bo, boo. Ah, how well I remember it. That last lesson. लेखनाचा तास झाल्यावर एक इतिहासाचा पाठ झाला आणि त्यानंतर लहान मुलांनी त्यांचे बा, बे, बी, बो, बू च्या बाराखड्या म्हटल्या. अहो, मला तो शेवटचा धडा किती चांगला आठवतो आहे, अजूनही आठवत आहे. ऑल ॲट वन्स द चर्च क्लॉक स्ट्रंग 12. बघा, आणि तेवढ्या चर्चच्या घड्याळाचे 12चे ठोके झाले. At the same moment, the trumpets of the Persians returning from trail sounded under our windows. त्याच वेळी आमच्या खिडकीखाली कवायत करून परतलेल्या प्रशियन सैनिकांनी बिगुल वाजवला. Mr. Hammer stood up, very pale in his chair. I never saw him look so tall. हॅमल सर खुर्चीतून उठून उभे राहिले. उदासवाने वाटत होते. ते इतके महान याआधी कधी वाटले नव्हते. माय फ्रेंड सेड ही आय बट समथिंग वॉज चॉकिंग हिम. ही कुड नॉट गो ऑन. माझ्या मित्रांनो, ते म्हणाले, मी पण पुढे त्यांना बोलावलंच नाही किंवा बोलवेना झाले. बा त्याचे शब्द त्याच्या घशामध्ये फ्रीज झाल्यासारखे झाले, गोठल्यागत झाले. देन ही टर्न टू द ब्लॅकबोर्ड, टूक अ पीस ऑफ चॉक अँड bearing on with all his might, he wrote as large as he could, "Wive love friends." मग ते फळ्याकडे वळले, खडू हातात घेतला आणि सर्व शक्तीनिशी शक्य तेवढ्या मोठ्या अक्षरात त्यांनी लिहिले. काय लिहिले तर वाईव्ह ला फ्रेंड्स, म्हणजे फ्रान्स चिरायू
हो वा फ्रान्स चिरायू हो असं त्यांनी फळ्यावरती लिहिलं. देन ही stopped and leaned his head against the wall, and without a word he made a gesture to us with his hand. School is dismissed, you may go. बघा, मग ते थांबले आणि भिंतीला डोके टेकवून उभे राहिले आणि एकही शब्द न बोलता आमच्याकडे हात करून त्यांनी इशारा केला, शाळा संपली आहे, तुम्ही जाऊ शकता. यू मे गो म्हणजे तुम्ही जाऊ शकता. दिस इज रिटन बाय अल्फॉन्स धोडे. अल्फॉन्स दोडेने लिहिलेलं द लास्ट लेसन हा धडा आहे.